माहीम मतदारसंघाचे आमदार तसेच कोकणातील वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड गावचे सुपुत्र महेश सावंत यांचा मातोंड गावातील ग्रामस्थ, गावकर मंडळी, देवस्थान कमिटी आणि मातोंड ग्रामपंचायत यांच्या वतीने श्रीदेवी सातेरी मंदिरात सत्कार करण्यात आला। मातोंड गावचे सुपुत्र महेश सावंत हे माहीम विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्यानंतर प्रथमच मातोंड पेंडूर गावचे प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान श्रीदेव घोडेमुखाचं दर्शन घेतलं। यानंतर मातोंड गावच्या वतीनं मातोंड ग्रामस्थ, गावकर मंडळी, मातोंड ग्रामपंचायत, माजी उपसभापती प्रफुल्ल चंद्र उर्फ बाळू परब, मातोंड गावचे उद्योजक नेमन कुटुंबीय, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि विविध संस्था, ग्रामस्थ यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला। आम्हाला खरोखरच दादा आम्हाला आमच्या गावचा एक सुपुत्र म्हणून ज्यावेळी कोणी तिकीट त्या ठिकाणी जाहीर झालं त्याच दिवशी त्याच रात्री आम्ही ठरवलं की मातोंड जेवढी आम्हाला काही मदत करता येईल कुठच्याही फोन पाहुणे सगळे सगळ्यांना आम्ही ज्यांना त्याला प्रत्येकाला फोन करून सांगितलेलं, सगळ्यांनी आम्हाला फोन करून पण सांगितले की आम्ही जाऊन मतदान करून आलो। त्या सर्व लोकांचा पण आम्ही आभार मानतो आणि महेशचा सर्व लोकांचे आम्ही आमच्या गावाच्या वतीने आभार मानतो। खरोखर आमचं या गावाचं खूपच मोठं भाग्य आहे, कारण या गावाचं नाव गेल्या मागच्या 25 वर्षात एवढं माझे फक्त ज्यावेळी बाबा होते त्यावेळी सभापती म्हणून 10 वर्ष काम केलं रत्नागिरी जिल्हा असताना। त्यानंतर आज जवळजवळ 30-35 वर्षानंतर आज तुम्ही आमच्या गावचं नाव पूर्ण महाराष्ट्रात नेलं, त्याबद्दल आम्ही संपूर्ण गाव तुमचे खूप ऋणी खूप अभिमान। केवळ मातोंड ग्रामस्थांनाच नाही तर उभ्या महाराष्ट्राला आणि देशाला आपल्याला माहिती असेल, सगळ्यांना वृत्तपत्र वाचत असाल तर तो जो दीर्घकाळ लढा चाललेला होता, शेवटी सत्ता तिथे सरशी असते पण लढणं हा मराठी माणसाचा बाणा तो शेवटपर्यंत मी आमच्या मातोंड हायस्कूल याच्या वतीने सदस्य असल्यामुळे आणि मातोंड ग्रामसेवक कमिटी स्वतः मुंबई यांच्या वतीने त्यांना खूप शुभेच्छा देतो। फोन केला आणि त्यांना असं वाटलं की बापरे मी येईन का, मी गावात ॲडजस्ट होईल का, आमचं जुन्या पद्धतीचं घर आहे, साधं घर आहे। मी म्हटलं घर साधं आहे पण माणसं मोठ्या म्हणायचे, आपलं कोकणचं वैभव आहे। आपण म्हणतो ना कोणी किती श्रीमंत असू द्यात, कोणी किती मोठ्या पदावर असू द्यात, पण या माणसांकडे जो गोडवा आहे ना हा इथं कुठे दुसरीकडे दिसत नाही। म्हणजे आपला माणूस आता इथे किती महिला ओळखतात मला माहित नाही, ते मुंबईत आमदार झाले पण त्याचा अनुभव प्रत्येकाला आहे, आपण स्वतः आमदार झाल्यासारखं वाटतं। आणि मी त्याच भाग्याला म्हणलं आम्ही दोघे एकत्र काम करू शकतो, ते विभाग प्रमुख म्हणून काम करते, मी महिला विभाग प्रमुख म्हणून। आणि नशीब असं चांगलं की दोघांनाही उमेदवारी मिळाली, अर्थात दुर्दैवानं माझी सीट केली थोडक्यात, पण कदाचित आई सातेरीच्या मनात काहीतरी असेल। मागे मला पोटनिवडणुकीला सुद्धा माननीय आमचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब होते, तेव्हा त्यांनी सांगितलं नाही तुला इथे लढायचंच आहे या वडा विधानसभेत। मी मिस्टरांना म्हटलं तुम्ही हो काय म्हणून म्हणाले, त्याच्यासमोर आणि माझी तर सुरुवात होती नगरसेविका म्हणून, मी सांगतो म्हणून करायचं म्हणाले। तेव्हा पोटनिवडणूक तुम्हाला माहिती आहे, आता मी कोण कोण गेले मी नावं घेत नाही कारण हे राजकीय भाषण नाही आहे। आणि पुन्हा मला नगरसेवकाची संधी दिली, मुंबई शहराची महापौर झाली। मग मला कदाचित असं वाटतं, म्हणजे मी फार पॉझिटिव्हली घेते, आता जरी पराभव झाला पक्षाने सांगितलं म्हणून केलं, पक्षासाठी केलं, निष्ठेसाठी आपण लढलो आणि ही निष्ठा महत्त्वाची आहे। नाहीतर कसं असतं चांगल्या परिस्थितीमध्ये सगळेच असतात पण जेव्हा आपली बाजू पडती असते ना तेव्हा जे येतात ते खरे शिवसैनिक आणि ते खरे आपले म्हणून सगळं सांगितलं आपला आम्ही दोघेही लढत होते, त्यांच्या विभागात लढत होते, मी माझ्या विभागात लढत होती। महेशभाई आमचा आमदार ते आम्हाला आनंद एवढ्यासाठी आहे की मी सदा सरवणकरांबरोबर सुद्धा मी विभाग प्रमुख होते, ते तिकडे गेले, त्यांनी गद्दारी केली पण मी नाही केली, मी निष्ठेला पोहोचले।
नाही, मला फार ज्युनियर आहेत तसे ते, पण किंवा करून दोघेही आम्ही काम करतो. सांगायला एवढाच आनंद वाटतो की जे महेशबाई सरवणकरांच्या मुलासमोर नगरसेवक म्हणून हरले, तेच ते सरवणकरांसमोर आज आमदार म्हणून दिले. ही केंद्राची बाजू. त्यामुळे आपला सर्वांचा सगळ्यांचा आशीर्वाद आहेच. आणि हेही गोष्ट खरं आहे की बस के पहिले नसीब के आगे कुछ नहीं मिलता है, जब मिलता है तो छप्पर फाड़ के मिलता है, मिळालं ना. आणि आपल्या सर्वांना मनापासून अतिशय मी साष्टांग मिळवून घालते. मोठी मजल आपण 23 तारखेला बघितली की अतितटीची लढाई झाली. या लढाईमध्ये तुमचा मातोंड गावचा सुपुत्र आमदार म्हणून विराजमान झाले विधानसभेमध्ये. आणि म्हणजे माझी श्रद्धा पूर्ण घोडेमुखावरती आणि सातेरीवरती. बाकी मी कुठला देव सगळे आपल्या मनात आहे, परंतु सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर या 2 देवांची नावं घेतल्यानंतरच माझा प्रवास चालू होतो. आणि आज सुद्धा मी स्वतःला भाग्यवान याच्यासाठी समजतो, कारण आमदार झाल्यानंतर 2 दिवसातच मला हॉस्पिटलला जावं लागलं. आणि डायरेक्ट तिकडनं सुटलो ते डायरेक्ट प्लेन पकडून मोप्यात, आणि मोप्यातनं डायरेक्ट घोडेमुख. आणि ज्या देवाची एवढे वर्ष श्रद्धा केली, त्या देवाच्या पहिल्या पाया ठेवला तो घोडेमुखाचा. आणि आता आमच्या बिरावणानंतर सातेरी देवळा. आणि दुसरा भाग्यवान याच्यासाठी समजतो, कारण आमदार झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे सगळीकडे सत्कार जोरात चालू होतो, परंतु मी हॉस्पिटलमध्ये गेल्यामुळे सत्कार कुठेच झाला नाही. पहिला सत्कार माझ्या सावंतवाड्यात झाला, दुसरा सत्कार गुलाबरावच्या देवळात, आणि तिसरा सत्कार आपल्या सातेरीच्या देवळात झाला. म्हणून स्वतःला मी भाग्यवान का समजतो की आपल्या सगळ्या गावाच्या भावबंधांचा म्हणजे आज हा घरगुती सत्कार आहे. हा घरगुती सत्काराचा मान मला पहिला मिळाला. त्यानंतर आता मुंबईमध्ये गेल्यानंतर ठिकठिकाणी सत्कार होतच राहणार आहे, परंतु ही आठवण देवाच्या समोर, ज्या देवासमोर आम्ही मुंबईवरनं आल्यानंतर 2-3 महिने जेव्हा गावात राहायचो तेव्हा सातेरी घोडेमुख हे आमचे आराध्य दैवत, आणि त्यांच्या समोर आज सत्कार होतोय. एक मन भरून आलं की आपलेच भावबंधांच्या घरच्या भावबंधाने माझा आज सत्कार केला. हा बहुमान आयुष्यभर विसरता येणार नाही. आणि भले आज तुमच्यातलाच एक गावचा राहणारा मुलगा आज आमदार पदापर्यंत पोहोचलाय, हे सगळं बहुमान तुमच्या सगळ्या गावातला किंवा माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबाचा बहुमान आहे. त्यामुळे भविष्यात कधी कुठलीही गोष्ट म्हणजे शाळेचा असू दे, वाड्याचा असू द्या, रस्त्याचा असू द्या, कुठली मुंबईमध्ये तुम्हाला अडचण भासली तर माझा फोन असं 24 तास चालू असतो. कधी हॉस्पिटल आतापर्यंत जेवढे पेशंट आलेले आहेत त्या पेशंटची तर मी म्हणजे कुठल्याच पेशंटला नाही म्हटलं नाही. त्यांची हॉस्पिटलमध्ये किंवा काही असेल तर त्यावेळी ते तात्पर्याने जाऊन त्यांची सेवा करून त्यांना बरा करण्याचा प्रयत्न करत होतो. आता देवाने तर एवढी मोठी ताकद दिली आहे, महाराष्ट्रात कुठेही काही असला प्रश्न तरी तो आपण सोडवू शकतो. आणि हा तुम्हाला एवढंच वचन देतो की कधी कुठली अडचण असेल तर कधी हाक मारा. त्या गावच्यासाठी आणि तुमच्यासाठी महेश सावंत देवासमोर वचन देतोय, हा तुमच्यासाठी बांधून राहणार आहे. ती वेळ काळ कधीच लागणार नाही. आणि आयुष्यभर लोकांची सेवाच केली आहे. आणि पुढे एवढा मोठा बहुमान मिळाल्यानंतर, आमदार पद मिळाल्यानंतर माझ्या मनात डोक्यात जरा सुद्धा आव्हान आहे. आमदार आहे आपला रेग्युलर माझा जसं आहे राहणं तसंच अजूनपर्यंत राहणं, त्यात मी काही बदल करणार नाही, भविष्यात सुद्धा बदल करणार नाही. म्हणून तुम्हाला वचन देतो की कधी कुठेही आणि कसलंही काम असेल त्वरित सांगा. तुमच्या सेवेसाठी मी तत्परतेने हजर राहू एवढं वचन देऊन माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.